हा घरी बनवलेला मोदक. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल ट्रॅव्हलग्राम माइल्समध्ये. आणि अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. लास्ट ब्लॉग बघितला नसेल रो शिप्सचा तर नक्कीच बघा. आपण मस्तपैकी ट्रॅव्हल करत खूप आनंद घेत आपण पोहोचलो होतो मांडव्याला. तर आता आपण चाललो आहोत नारंगीला. मी जस्ट एक ब्लॉग संपवला आणि एक नवीन ब्लॉग सुरू केला आहे. आता आपण चाललो नारंगी या गावामध्ये, अलिबागच्या नारंगीच्या गावामध्ये माझ्या बायकोच्या मावशी घरी बाप्पाचं दर्शन घ्यायला. आता आपण जाताना जरा रस्ते वगैरे म्हणजे हा होणार आहे रोड टू नारंगी. मग तुम्हाला यावेळेला फक्त रस्ता बघायला मिळणार आहे, छानसा सुंदरचा हिरवळचं अलिबागचे रस्ते. तर पोचूया तिकडे आणि ब्लॉग मी इकडे संपवीन. चला ब्लॉग सुरू करूया आपण.
dance, make it hurt. अशा प्रकारे आपण नारंगीला म्हणजे माझ्या मावशीच्या घरी पोहोचलेलो आहोत. तर तुम्हाला आता जरा बाप्पा दर्शन घडवतो. हा घरी बनवलेला मोदक मेड बाय अशा प्रकारे आपण नारंगीला पोहोचून गणपती बाप्पाच्या पाय पडलेलो आहोत. तर इकडे माझा व्लॉग संपवतो. तुम्हाला व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करू नका. व्लॉगला लाईक करू नका, शेअर तर नक्कीच करा. हा व्लॉग फक्त होता रोड टू नारंगी आणि बाप्पाचं दर्शन. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि हसत राहा. बोला गणपती बाप्पा मोरया. बाय.